हो, नमस्कार. मी नमिता अभिरुची रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करीत आहे. जर सिंपल आणि छान रेसिपी पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग आज आपण बघणार आहोत शंकरपाळी. अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी साहित्यामध्ये आपण आज शंकरपाळी बनवणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीने. तर ती कशी बनवायची तर ते मी तुम्हाला आता सांगते. तर त्यासाठी लागणारे साहित्य मी मैदा घेतलेला आहे. आवश्यकतेनुसार मैदा घ्यायचा आहे. त्यानंतर 1 ग्लास मी साखर घेतलेली आहे. 1 ग्लास वनस्पती तूप घेतलेलं आहे आणि 1 ग्लास पाणी. हे सगळं समप्रमाणात आहे. जेवढं ग्लासाचं माप आहे तेवढंच साखर, तेवढंच पाणी आणि तेवढंच वनस्पती तूप. तर आता सर्वप्रथम मी गॅस ऑन करून त्यावर एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण सगळ्यात अगोदर जे मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे ते आपण पाणी घालणार आहोत. हे जे प्रमाण आहे जर तुम्ही एकदम सेम प्रमाणात घेतलं तर शंकरपाळी अगदी छान आणि कुरकुरीत आणि खुसखुशीत होते. मी 1 ग्लास पाणी घेतल्यानंतर त्यामध्ये मी 1 ग्लास साखर टाकलेली आहे. ते असं चमच्याने जरा मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. ती साखर पूर्णपणे त्या पाण्यामध्ये विरघळली पाहिजे. आता याबरोबरच आपण यामध्ये वनस्पती तूप टाकणार आहोत, जे मी 1 ग्लास घेतलेलं आहे. मी या ठिकाणी 1 ग्लासाचा वापर केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी 1 पेला घेऊ शकता किंवा 1 वाटी घेऊ शकता. एवढंच की फक्त सगळं सेम प्रमाणात आलं पाहिजे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की 1 वाटी साखर, 1 वाटी वनस्पती तूप आणि 1 वाटी पाणी या प्रमाण घेऊन केलं तरीही चालेल. पण माझी जरा जास्त प्रमाणात मला शंकरपाळ्या बनवायच्या होत्या म्हणून मी ग्लासाचा वापर केलेला आहे. सो आता आपण हे जे आहे मी वनस्पती तूप टाकलेलं आहे, साखर टाकलेलं आहे, पाणी आहे, हे व्यवस्थितरित्या एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आहे. ते पूर्णपणे त्यामध्ये विरघळलं पाहिजे. तुम्ही बघू शकता आता तूप आपलं पूर्णपणे त्यात मेल्ट होत आहे. ऑलमोस्ट आपलं झालेलं आहे. तूप पूर्णपणे त्यामध्ये एकरूप झालेलं आहे. म्हणजे जे साखर, पाणी आणि वनस्पती तूप घेतलं होतं आपण ते पूर्णपणे एकजीव झालेलं आहे. तर आपण काय करूयात की आता गॅस बंद करून एक 5 मिनिटासाठी आपण थंड होण्यासाठी ते मिश्रण ठेवून देऊयात. आता एक 5 मिनिटानंतर काय करायचं आहे आपल्याला एक परात घ्यायची आहे आणि त्यामध्ये ते मिश्रण पूर्णपणे ओतायचं आहे. थोडंसं थंड झाल्यानंतरच हे तुम्ही करा. कारण कसं आहे की ते फार गरम असतं ना, मग ते आपला हात भाजू शकतो. याची काळजी घ्या. त्यामुळं म्हणते की थंड झाल्यानंतर ही प्रोसेस तुम्ही करा. आता त्याचबरोबर आता आपण यामध्ये जसा लागेल, जेवढा बसेल या पाण्यामध्ये तेवढा आपण मैदा घालणार आहोत. जेवढा मैदा ह्यामध्ये मावू शकतो तेवढा आपण यामध्ये घालायचा आहे. आणि आता याला तुम्ही हाताने अजिबात करू नका. एक मोठा चमचा किंवा असं मोठं उन्हातलं वगैरे घेऊन ते मिक्स करा. कारण ते गरम असतं. हात भाजू शकतो त्यामुळे. सो आपल्याला आणखीन मैदा घालावा लागणार आहे कारण मैदा यामध्ये भरपूर बसतो. साधारण अर्धा किलो मैदा बसतो यामध्ये. तुम्ही पाहू शकता आपल्याला आणखीन मैदा लागणार आहे. हे असं व्यवस्थितरित्या चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा ते पूर्णपणे थंड होईल त्यानंतर हाताचा वापर आपण करणार आहोत. पण सध्या ते चमच्याने व्यवस्थितरित्या हलवून घ्या. आपण आणखीन मैदा टाकूया त्यामध्ये. थोडंसं आता झालेलं आहे थंड. सो आता मी जरा हाताने ते व्यवस्थित एकजीव करून घेते, व्यवस्थित मळून घेते ते.
हे हाताने कसं आपल्याला व्यवस्थित करता येतं, पण त्यासाठी मिश्रण थंड व्हायला पाहिजे. गरम असताना नाही करू शकत आपण. सो असं या पद्धतीने व्यवस्थित त्याचा डो तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की जेवढं आपण ते मिश्रण घेतलं होतं, साखर, वनस्पती तूप आणि पाणी, त्यामध्ये जेवढा मैदा बसेल तितकाच आपण मैदा यामध्ये टाकलेला आहे. हे जे समप्रमाणात झालं तर शंकरपाळी आपली अगदी मस्त खुसखुशीत आणि एकदम कुरकुरीत, अगदी तोंडात विरघळणारी अशी आपली शंकरपाळी होते. आणि या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. खूप सुंदर आणि टेस्टी बनते. हे तुम्ही पाहू शकता की आता आपलं व्यवस्थित असं डो तयार झालेला आहे. मी तुम्हाला यामध्ये आणखीन एक गोष्ट सांगू इच्छिते, की आपण आता हे जे पीठ मळून घेतलेलं आहे शंकरपाळ्याचं, तर आपण याला काही जास्त वेळ ठेवणार नाहीत. आपण ह्याच्या शंकरपाळ्या त्वरित लगेच बनवणार आहोत. हे पीठ जास्त वेळ मळून ठेवायचं नाही. त्यानंतर काय होतं, की जास्त ते कडक होतं पीठ आणि त्यानंतरनं शंकरपाळ्या आपल्या कडक होतात. त्यामुळे पीठ आपण मळलं की त्या लगेचच करायच्या. आता मी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, की मीडियम साईजचा एक लाटी घेतलेली आहे. आपल्याला लेयरची शंकरपाळी हवी आहे ना, त्यामुळे मी अगदी चपातीसारखं त्याला त्रिकोणी आकार करून घेते. या पद्धतीने पूर्णपणे लाटून घ्यायचं आहे. जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही, मिडियम आकारामध्ये कापून घ्यायचं आहे. शक्यतो जे कडा असतात, जे साईडचे लेयर असतात, ते व्यवस्थित एकसारखे लाटून घ्यायचे आहेत. आणि मध्ये जास्त जाड नको, एकसारखी लाटी लाटून घ्यायची आहे. आता या ठिकाणी मी चाकूचा वापर करणार आहे कट करण्यासाठी. काही जण फिरकी वापरतात. हा फिरकी पण आहे माझ्याकडे, परंतु मला चाकूनी व्यवस्थित करता येतं, त्यामुळे मी चाकूचा वापर करते. सो या पद्धतीने आपण याच्या ट्रायंगलमध्ये आपण, त्रिकोणीमध्ये आपण, किंवा तुम्हाला जसा हवा आहे तसा आकार करू शकता. आता मी स्क्वेअरमध्ये करते, चौकोनी मला आवडतात, किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकार करू शकता. या पद्धतीने आपण असे कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता असंच उभ्या, आता मी हे चौकोनामध्ये कट करते. मला स्क्वेअर आकार आवडतात शंकरपाळ्याचे. आणि अगदी इझी आहे, मला म्हणजे सुरीनी अगदी इझी वाटतं, त्यामुळे मी सुरीचा वापर करते. तुम्ही या ठिकाणी फिरकीचा वापर करू शकता. फिरकीनी आकारही छान येतो आणि दिसायलाही सुंदर दिसते शंकरपाळी. सो आपली तयार आहे शंकरपाळी अशा पद्धतीने. सो आता मी याला एका ताटामध्ये काढून घेते. आता मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे तापायला, आणि तेल गरम झाल्यानंतर ना आता आपण यामध्ये ह्या शंकरपाळ्या तळून घेणार आहोत. तर जास्त हाय फ्लेम ठेवायची नाही, अगदी मीडियम मंद आचेवर आपण या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. अगदी खरपूस अशा, जास्त करपवायच्या नाही किंवा असं लालसर जास्त कलर आणायचा नाही त्याच्या. मंद गॅसवर आपण जर ह्या शंकरपाळ्या तळल्या तर त्याचा रंग अगदी सुरेख येतो, जसा आपल्याला हवा आहे तसा, अगदी बिस्किटांसारखा.
मंद आचेवर आपण ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने आपण ह्या शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत. तर आता आपण काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे. तर या पद्धतीने शंकरपाळ्या अशा तळून घ्यायच्या आहेत सगळ्या. तर आपल्या शंकरपाळ्या ह्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. तुम्ही नक्की जरूर ट्राय करा. खूप सोपी आणि साध्या पद्धतीने बनवलेली शंकरपाळी आहे.